सिग्नल सिग्नल सुटला आहे, सिग्नल क्रॉस करतात ती लोक. फॉग एक मिनिट असं इकडे पकड. एक मिनिट काय तिला घाई अशी क्रेझी. हा क्रेझी. हा out of mind. खाली बस डुईंग मॅन. हे स्कूलला पोरांना न्यायचं असंच असतं ना. अरे पण तरी पण काय घाई आहे का? सिग्नल सुटला, इकडे सिग्नल लागला, सगळं थांबलेत. खाली बस. नाही बसल नाही जमत आहे काका. नाही जमत, पूर्ण जाम झालं. खाली बस ना, पाय तरी ओढू दे तुझा. खाली बस ना, पाय ओढतो थोडासा. बस सरक नाही, पाय सरक करून बस. थोडासा वाढल्याशिवाय जमणार नाही. हेल्मेट काढ ना जरा, थोडासा हेल्मेट काढ ना जरा. हेल्मेट काढ.